नमस्कार मित्रांनो, आपल्या जी.के. स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरका पडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. सांगलीचा एसटी स्टँड. रात्री साधारण 10:30 वाजताची वेळ. दिवसभराच्या गर्दीनं सर्वत्र गजबजलेलं वातावरण. एसटी स्टँड अर्धावट अंधारात बुडालेला. चहाच्या टपऱ्यांवरून उठणारा धुरकट वास, भेळ पाणीपुरीवाल्यांच्या गाड्यांवर उरलेला पसारा. प्रवासी कमी असल्यामुळे निम्म्याहून अधिक गाड्या निवांत उभ्या. ते सगळंच एक विचित्र शांतता घेऊन उभं होतं. त्याच गारठलेल्या वातावरणात आमची सांगलीवरून मुंबईला जाणारी रात्रीची एसटी हळूहळू बसस्थानकाबाहेर सरसावली. लालसर रंगाची, थोडी जुनी पण ताकदीची ही एसटी अनेक वर्ष रात्रीच्या वेळेस हा लांबचा रस्ता पार करत होती. याच गाडीवर मी अनेकदा प्रवास केलेला, पण त्या रात्री मात्र काहीतरी वेगळंच जाणवत होतं. हवा जरा जड भासत होती की ही फक्त माझ्या मनातली शंका होती हे मला कळलं नाही. मी नेहमीप्रमाणे माझं तिकीट काढलं आणि सरळ पुढे येऊन ड्रायव्हरच्या बाजूला बसलो, म्हणजेच मदनच्या शेजारी. मदन म्हणजे माझ्या जीवाभावाचा मित्र. उंच, सशक्त बांधा, डोळे नेहमीच कसल्या तरी विचारात बुडालेले. गाडी सुरू करतानाच त्याच्या हातात एखादी ओढ जाणवते, जणू काही हा रस्ता त्याला ओळखीचा. त्याची स्टिअरिंग पकडण्याची आगळी ढब पाहिली की असं वाटतं की हा माणूस जणू गाडीशीच बोलतोय. मी बसतासो हसला. काय रे, परत मुंबई का? यावेळी काय काम? काम नाही रे, थोडं काही वैयक्तिक. गाडीच्या इंजिनचा आवाज हळूहळू जोर धरू लागला. स्टेशनच्या बाहेर पडलो आणि ताबडतोब अंधार आमचं स्वागत करत उभा राहिला. स्ट्रीट लाईटची काही रांग संपली आणि पुढे रस्त्यावर दूरवर कुणीतरी विझवून टाकल्यासारखा काळोख. थंड हवा काचेवर ठिणग्या टाकत जाणारी, मध्येच एखाद्या कुत्र्याचा हुंकार. ह्या सगळ्या काळोखात आमची एसटी जणू लाल ठिपक्यासारखी चमकत पुढे सरकत होती. मागच्या सीटवर काही मोजके प्रवासी, कुणाचं डोकं खिडकीला टेकलेलं, कुणाच्या हातात पाण्याची बाटली तर कुणाच्या कानात इयरफोन. रात्रीचा थकवा पिळून काढला की प्रवासी फारसे काही बोलत नाहीत, ते इथेही दिसत होतं. गाडी आता वेग घेत होती. रस्त्याच्या कडेला छोट्या छोट्या गावांच्या पल्ल्यात जाताना दिव्यांची टिमटिमणारी लय आम्हाला दिसू लागली. जणू काही काळोखाच्या तोंडात छोटे छोटे उजेडांचे लहानसे बेट. पण त्या गावातही कुणी बाहेर नाही. सर्वजण निद्रेच्या आहारी गेलेले. फक्त आमची एसटी आणि तिचा दणदणाट. तेवढ्यात मी म्हणालो, आज वातावरण भारीच आहे. त्यावर मदन गिअर टाकत म्हणाला, हो, रात्रीची हवाच अशी असते, पण आज काहीतरी जड वाटतंय. रस्ताही अगदी शांत आहे. मी हसलो. रात्री अशी भावना येतेच, त्यात विशेष काय? तो मात्र हळूहळू गंभीर झाला. नाही रे, या रस्त्यावर आधीही काही विचित्र गोष्टी घडल्या आहेत, तुझ्या माहितीचं नाही. मी त्याच्याकडे वळून पाहिलं. काय झाले सांग ना. तो म्हणाला, गेल्या महिन्यात साधारण हीच वेळ सांगली मिरजचा टप्पा पार करून या अंधाऱ्या पट्ट्यात आलो होतो तेव्हा. आणि तो बोलता बोलता थांबला. त्याच्या डोळ्यात काहीतरी आठवणीचं सावट चमकलं. अरे मग पुढे काय झालं सांग ना. त्यावर तो पुढे सांगू लागला. रात्र खूपच काळी होती, अगदी आजसारखीच. मागे एकही प्रवासी नव्हता, फक्त मी आणि कंडक्टर. गाडी एकदम मंदावली. इंजिनही ठीक होतं, तरीही गाडीचा वेग का कमी होत होता तेच आम्हाला कळत नव्हतं. आणि तेवढ्यात त्या रस्त्याच्या कडेला आम्हाला कुणीतरी दिसलं. मी ताठ बसलो आणि त्याला म्हणालो, कुणीतरी? कोण दिसलं? तो मान डोलवून म्हणाला, हो, पण माणूस नव्हता असं आता वाटतं.
उंच सावलीसारखं काहीतरी. आम्ही दोघांनीही ते पाहिलं होतं. पुढे जाताच ते अचानक गायब झालं. ते भयानक दृश्य पाहून कंडक्टर तर आठवडाभर आजारीच पडला. मी काही क्षण शांत बसलो. बाहेरची हवा खिडकीतून जोरात आली आणि अंगावर शिरशिरी उठली. मदनने माझ्या चेहऱ्यावरचे भाव पाहिले आणि हलकस हसून म्हणाला, एवढं मनावर नको घेऊ रे, कधी कधी डोळे चुकतात. तेवढं बोलून आम्ही दोघेही गप्प बसलो. गाडी पुढे सरकत होती. काळोख आता अधिकच खोल झालेला. मेंढरांच्या मांडवातून येणारा गंध, शेतातून वाहणारी ओलसर हवा, खिडक्यांवर आपटून दडदड असा आवाज करणाऱ्या मोठमोठ्या झाडांच्या फांद्या, या सगळ्यामुळे वातावरण आणखीनच दाट झालं. आणि तेवढ्यात अचानक कुठून तरी भरकटलेल्या वाऱ्याचा मोठा झोत लागला आणि गाडी थोडी हलली. मदननं स्टिअरिंग घट्ट पकडलं. अरे, या भागात असा वारा का? रात्रीची तर हवा शांत असते. त्यावर तो म्हणाला, अरे, इथे जवळच एक दगडाची टेकडी आहे. तिथून कधी कधी असा वारा उतरत असतो, पण खूप दिवसांनी असं होतंय. गाडी काही काळ पूर्ण शांततेत न बिघडता तशीच पुढे धावत राहिली. आम्ही बोलणं कमी केलं, कारण वातावरणच इतकं दाट झालं होतं की शब्द जड वाटत होते. मागे बसलेले प्रवासी आता जवळजवळ सगळे झोपले होते. काचावर पडणारी धूळ, गाडीच्या शरीराचा करकरसा आवाज, इंजिनचा गुरगुरणारा गजर, याशिवाय अजिबात काहीच ऐकू येत नव्हतं. रात्र आता पूर्णपणे आमच्या भोवती पसरली होती. आमच्या गाडीजवळ मात्र एकही वाहन नव्हतं. रस्ता एकदम रिकामा. रिकामा रस्ता जास्तच भीतीदायक असतो हे त्या रात्री मला चांगलंच जाणवलं होतं. तेवढ्यात मदन मला म्हणाला, तुला माहिती का, याच रस्त्यावर एका वृद्धबाईची पूर्वी एक घटना झाली. लोक म्हणतात ती बाई रात्री रस्त्यावर जाते आणि काय शोधत असते कोण जाणे. मी त्याला थांबवलं. ए बाबा, नको सांगू असलं काही. आधीच रात्रीचा प्रवास आहे, त्यात मला जाम भीती वाटते यार. तो हसला, पण त्याच्या हसण्यातही काहीतरी दडलेलं जाणवलं. कदाचित त्याच्याही मनात काही अज्ञात भीतीची दुलई. गाडी पुन्हा काही किलोमीटर पुढे गेली. मध्येच एखादं छोटंसं गाव दिसे आणि लगेच मागं पडलं जाई. त्या गावातलं आयुष्य पूर्ण शांत, जणू कुणी श्वासही घेत नाही असंच काहीसं वाटायचं. घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे 11 वाजून गेले होते. रात्रातली जड शांतता आता गाडीतही उतरली होती. मी खिडकीला टेकून बाहेर पाहत होतो. काळोखात वेगाने मागे सरकणारी झाडं, एखादा झुरका, ओसाड रस्त्याच्या कडेला दगड, कुठून तरी येणारा ओला मातीचा वास, या सगळ्याने मनात काहीतरी अनामिक भावना जागवली. अशी भावना जणू काहीतरी होणार आहे. गाडी पुढे जात होती, पण त्या आभाळात जड ढग जमा झालेले. विजेचा क्षीण झोत दूरवर चमकला. रात्रीच्या इतक्या अंधाऱ्या मंचावर अचानक आलेली ती चमक अंगावर काटा आणणारी होती. मदनने पुटपुटलं, अरे वा, आज पाऊसही येईल बहुतेक. काय मस्त दिवस निवडलाय तू प्रवासासाठी. त्यावर मी म्हणालो, अरे, जो तो दिवस आपला, पण आजचं वातावरण खरंच विचित्र आहे यार. मदनच्या चेहऱ्यावर थोडा ताण आला. तो म्हणाला, या भागात वीज चमकली की मला नेहमीच काहीतरी आठवतं. रस्त्यावर एकदा. तेवढ्यात मी त्याला पुन्हा थांबवलं. थांब, मला भीती वाटते आता, शांत हो. तो पुन्हा हसला. छे रे, अजून रात्र बाकी आहे. खरी भीती तर पुढे आहे, आताच काय घाबरतोय. आता बराच वेळ मी त्याच्याशी फारसं काही बोलत नव्हतो. घड्याळात पुन्हा पाहिलं तर आता रात्रीचे 12 वाजून गेले होते. रात्र आता अगदीच घट्ट काळी झालेली. गाडीच्या खिडक्यांबाहेर फक्त झाडांच्या अस्थिपंजरासारख्या काळ्या फांद्या दिसत होत्या. हवा एका वेगळ्याच थंडगार झोक्यानं चेहऱ्यावर येत होती. जणू काही श्वासात बर्फाचे कण मिसळावेत असाच काहीसा भास होत होता. आणि मग मागच्या सीटवर नजर गेली. बहुतांश प्रवासी आता पूर्ण झोपेत हरवलेली. कोणाच्या श्वासाची लय मोजल्यासारखी वाटेल इतकी शांतता. त्या शांततेत एसटीचा एकसूर घरघर असा आवाज वेगळंच भय निर्माण करत होता. मोबाईलच्या स्क्रीनचा मंद प्रकाश
तेवढा फक्त माझ्या चेहऱ्यावर पडलेला आणि आसपासची सगळी जागा काळोखात विलीन झालेली. मदन गाडी चालवत होता. त्याच्या हातातलं स्टीअरिंग एकदम स्थिर, पण चेहऱ्यावरचा ताण मात्र आता हळूहळू वाढतच चाललेला. तेवढ्यात अचानक असा एक प्रचंड मोठा आवाज झाला. गाडी क्षणभर हलली. मला तर वाटलं कुणीतरी गाडीला धडकच दिली का काय. पण पुढच्या क्षणी गाडी बाजूला वळली आणि मदननं गाडी कडेला लावली. गण्या, टायर गेला वाटतं, तो पुटपुटला. मी घाबरूनच उभा राहिलो. अरे बापरे, मागचा की पुढचा? त्यावर तो म्हणाला, अरे मागचा उजवा. आवाज तर तसाच आलाय. गाडी आता थांबली. इंजिनचा आवाजही मंदावला. आसपासच्या अंधारात आमच्या गाडीच्या हेडलाईट्स 2 पिवळ्या तलवारीसारख्या घुसल्या होत्या. पण त्या प्रकाशाबाहेर सगळं गिळंकृत करणारा काळोख. मागच्या सीटवरचे काही प्रवासी अचानकच दचकून जागे झाले. काय झालं? का थांबली गाडी? अपघात वगैरे झाला की काय? अर्धरात्री हे काय? ते चांगलेच घाबरले होते. पण बाहेर उभा असलेला काळोख पाहून त्यांना खाली उतरायची हिंमतच नव्हती. पण बहुतेकांना हा भाग माहीत होता. हे रस्ते फारच निर्जन, रात्री कधीच माणूस फिरताना दिसत नाही, म्हणून ते सगळे गाडीतच बसून राहिले. कंडक्टर शंकरची तब्येत ठीक नव्हती. त्याला हिवताप भरला होता. त्यामुळं मी आणि मदन खाली उतरलो. बाहेर पाऊल ठेवताच जाणवलं, हवा काळोखानंतरही अधिक जड. वाऱ्याचा क्षीण आवाज आणि दूरवर कुठेतरी घुबडांचा ओरडा आणि रातकिड्यांचा मंद आवाज. जमिनीवरचा ओलसरपणा, आकाशात दाटलेले ढग आणि विजेची नाजूक तिळभर चमक. एसटीचं इंजिन बंद झाल्यावर अचानक निर्माण झालेली शांतता इतकी अनैसर्गिक होती की कानात स्वतःचा श्वासही मोठा वाटत होता. मदननं टॉर्च लावला. चला आधी स्टेपनी काढू. बरीच रात्र झाली आणि परिसरही ठीक नाही. जास्त वेळ थांबणं धोक्याचं ठरू शकतं. आम्ही दोघं मागे गेलो. खरोखरच टायर सपाट पडलेला, अगदी चिरून टाकल्यासारखा. मी म्हणालो, असं फुटत नाही टायर, काहीतरी आत शिरलं असावं. मदननं मान डोलावली, पण काहीही न बोलता तो स्टेपनी काढायला गेला. स्टेपनी जिथं ठेवतात त्या खानात आम्ही दोघं वाकलो. टॉर्चचा प्रकाश बारीकसा, त्याच्या आजूबाजूला अंधार पसरलेला. आम्ही जेमतेम 2 फूट अंतरच पाहू शकत होतो. या भयानक वातावरणात एक विचित्र गोष्ट आम्हाला जाणवली की आमच्या जवळच कोणीतरी आहे अशी भावना सारखी टोचू लागली. आणि तेवढ्यात काही पावलांचा मंद आवाज, जणू काही वाऱ्यानं ढकलल्यासारखा. जोराच्या वाऱ्यानं झाडाच्या फांद्या सरसर करत हलत होत्या आणि बाजूच्या अंधारातून जणू काही मातीवर कोणी पाय घासत चालतंय असाच काहीसा आवाज येत होता. मी पुटपुटलो, अरे तुला आवाज ऐकू येतोय का? मदन थांबला. काही क्षण ऐकत राहिला. हो रे, पण वारा असावा कदाचित. वारा? त्याचं उत्तर ऐकून मी शांत झालो. पण ती सळसळ वाऱ्याची नव्हती. ती जणू काही कोणीतरी झाडामागून डोकावत फिरत आहे. ज्या दिशेनं आवाज येतोय त्या दिशेने मी टॉर्च मारून पाहिलं, पण तिकडे मात्र काहीही नाही. प्रकाशाच्या सीमेपलीकडे अंधार एकदम द्रवरूप वाटत होता, जणू कोणीतरी त्यात लपून बसलंय. मदन काम करत राहिला. स्टेपनी बाहेर काढताना धातूचा किरकिर असा आवाज होत होता. गाडीच्या मागचा भाग प्रकाशात होता, पण थोडं अंतर गेलं की प्रकाश संपे आणि सगळं काही काळोखात बुडत असे. आणि तेवढ्यातच झाडांच्या गर्दीतून विचित्र आवाज आला. यावेळी तो आवाज वाऱ्यासारखा नव्हता. जणू काही भरभक्कम वस्तू जमिनीवर खेचत नेली आहे असा काहीसा तो आवाज होता. मी लगेच तिकडे वळालो. अरे मदन, तिकडे काहीतरी हल्लं. तोही चटकन मागे पाहू लागला. पण टॉर्चचा प्रकाश तिकडे पोहोचेपर्यंत पुन्हा सगळं काही शांत आणि स्थिर झालं. मदन म्हणाला, चल जरा पुढे जाऊन पाहू. मला तर भीतीही वाटत होती, पण तरीही नेमकं तिथे काय होतं याची उत्सुकता मला तिकडे घेऊन गेली. तो पुढे निघाला आणि मीही त्याच्या मागे चालत गेलो. टॉर्चचा प्रकाश इथे तिथे मारत होतो, पण काहीतरी विचित्र.
आपण जितका प्रकाश टाकू तितक्याच लवकर बाजूला अंधार गडद होत होता. जणू काही अंधार प्रकाश पिऊन टाकतोय. काही फूट अंतर कापताच रस्त्याच्या कडेला सरपणासारखं सुकं गवत, त्यानंतर मोठी झाडं, दगड आणि काटेरी झुडपं. आम्ही अधिकच पुढे गेलो. पावलं मातीत दाबली जाऊन मातीचा चिकचिक असा आवाज करत होती. आणि तेवढ्यात अचानक दूरवर काहीतरी चमकलं. जणू एखादा पांढरा कपडा किंवा केस किंवा एखादा लांबलचक आकृतीचं टोक. मी घाबरूनच मदनला म्हणालो, अरे तिथं काही दिसलं का तुला? चल जवळून बघू. तो म्हणाला, पाहूया, टॉर्च नीट धर. आम्ही दोघं त्या दिशेनं चालत गेलो. प्रकाश तिकडे मारला, पण तिकडे मात्र काहीही नव्हतं. फक्त काळोख, अकराळ विक्राळ शांतता आणि मातीचा वास आणि अगदी हलकासा श्वासांसारखा आवाज. आयला मदन, हा श्वासांचा आवाज कोणाचा आहे? त्यावर मदन म्हणाला, काही नाही रे, परत जाऊ, फार लांब आलोय आपण बसपासून. आम्ही पुन्हा बसकडे वळणार तेवढ्याच झाडाच्या बोंद्याजवळ काहीतरी हालचाल झाली. मी टॉर्च झटकन तिकडे वळवला आणि समोरचं दृश्य पाहून आम्ही दोघेही जागीच थिजून गेलो. त्या झाडाखाली अंधारात दडलेली एक वृद्ध बाई बसलेली दिसली. तिचे केस विस्कटलेली, अगदी पांढरे शुभ्र, खांद्यावर जुन्या काळाचं शालसारखं काहीतरी आणि तिचं डोकं पायात खुपसलेलं. तिच्या सभोवती दगड, पाने आणि अंधार. आमच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. मी कुजबुजलो, मदन, अरे ती कोण आहे? तोही घाबरला. त्याच्या हातातला टॉर्च थरथरला आणि त्यानं थेट टॉर्च तिच्या तोंडावर मारला. तिनं हळूहळू वर पाहिलं आणि तिचं ते विद्रूप रूप पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या बाईचे डोळेच नव्हते. डोळ्यांच्या जागी फक्त खोल रिकाम्या खोबण्या होत्या. तिचं नाक, तिचे ओठ सर्व काही फाटलेलं आणि तिच्या चेहऱ्यावरची त्वचा जणू काही जळाल्यासारखी जमिनीवर वितळत चालली होती. तिला पाहून आम्ही जोरात किंचाळलो. तेवढ्यात ती हळू आवाजात म्हणाली, ड्रायव्हर साहेब, मला थोडं पुढं सोडता का? तिचे ते भयानक शब्द ऐकून आमच्या अंगावर काटे आले. आम्ही कसंबसं एकमेकांना सावरत जीवाच्या आकांतानं तिथून पळत सुटलो. त्या म्हातारीचा आवाज मात्र आमच्या मागून येतच होता. मी तिरक्या नजरानं मागे वळून पाहायचा प्रयत्न केला तर ती म्हातारी लंगडत लंगडत आमच्याच मागे पळत होती. मी मोठ्यानं म्हणालो, मदन, जीव वाचवत असेल तर पळ. आणि आम्ही दोघेही मागे न बघता पळत सुटलो. थोड्या वेळानं आम्ही पुन्हा बसजवळ येऊन पोहोचलो. बसच्या टायरचे 2-3 नटं बसवायचे राहिले होते. आम्ही दोघांनी झटपट ते नटं बसवली आणि झटक्यातच जाऊन गाडीत बसलो. धाडकन दरवाजा लावला आणि दरवाजाच्या आवाजानं बरेचसे प्रवासी जागे झाले. ते आम्हाला विचारू लागले, काय हो ड्रायव्हर साहेब, काय झालं, एवढे घाबरलात का? त्यावर आम्ही काहीही बोललो नाही. मदनने झटक्यात गाडी चालू केली आणि सुसाट वेगात तिथून निघाला. बरंच पुढे येईपर्यंत आम्ही कोणालाच काही सांगितलं नाही. पण रस्त्याच्या कडेला जेव्हा जेव्हा आमची नजर जायची तेव्हा तेव्हा रस्त्याच्या कडेलाच ती म्हातारी आम्हाला उभी दिसायची. तिच्या अंगावर फाटकं लुगडं आणि तिचं ते भयानक रूप पाहून आमच्या अंगावर काटे यायचे. ती बराच वेळ आम्हाला गाडी थांबवण्याचा इशारा करत राहिली, पण मदनने मात्र त्यानंतर पुन्हा गाडी थांबवली नाही. 1-1.5 तास आम्ही कोणाशीही काही बोललो नाही. त्यानंतर मात्र एका ढाब्यावर मदनने गाडी थांबवली आणि मग त्याने शंकरला आणि इतर प्रवाशांना घडलेली घटना सांगितली. त्यावर शंकर आणि इतर काही प्रवासी म्हणाले, अहो तुम्हाला भास झाला असेल, आम्हाला तर कोणीच नाही दिसलं. त्यावर मी म्हणालो, अहो दिसणार कसं, तुम्ही गाडीच्या खालीच कुठं उतरले? त्यावर एक म्हातारा प्रवासी पुढे येत म्हणाला, अरे काही जागा भुताटकी असतात, मला वाटतंय त्या म्हातारीचा आत्मा तिथं कैद आहे. बरं झालं तुम्ही लवकर आलात, नाहीतर काहीतरी विपरीत घडलं असतं बघा. ते ऐकून आम्ही दोघेही सुन्न झालो. त्यानंतर मात्र
आम्हाला पुन्हा ती म्हातारी दिसली नाही. पण आजही जेव्हा कधी मी मुंबईला जातो किंवा मदनची आणि माझी भेट होते, तेव्हा आमच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाहीत. तो अनुभव आठवला की आमचं मन थिजून जातं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि चित्तथरारक अशा भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.